माजी नगरसेविका ज्योती दिलीप गायकवाड यांच्या प्रयत्नांना यश. बऱ्याच दिवसांपासून रखडलेल्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचे झाले भूमिपूजन. उल्हासनगर प्रभाग क्रमांक 1 मध्ये व्यंकटेश हॉस्पिटल ते प्रगती क्लासेस ते बिर्ला मंदिर या रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटीकरणाचे काम बऱ्याच दिवसांपासून रखडले होते. या रस्त्याचे रखडलेले काम पूर्ववत सुरू करावे यासाठी या प्रभागाच्या माजी नगरसेविका ज्योती दिलीप गायकवाड यांच्या नगरसेवक निधीतून आणि शिवसेना उपजिल्हा शहर प्रमुख दिलीप गायकवाड यांच्या पाठपुराव्याने अपूर्ण असलेल्या सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कामाचे भूमिपूजन केल्याबद्दल प्रभाग 1 मधील सर्व रहिवासी हे माजी नगरसेविका ज्योती गायकवाड व शिवसेना शहर प्रमुख दिलीप गायकवाड यांचे मनापासून आभार मानत आहेत. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 सुनेरी नगर, हनुमान नगर आणि MIDC रोड याला याचं नाव आहे त्या ठिकाणी आज आम्ही सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं सहकार्य व तसेच त्यांच्या नेहमीच्या प्रमाणे मार्गदर्शनामुळे वारंवार त्यांनी पाठपुरावा केला आयुक्तांना सांगून, त्याच्यामुळं आज आम्हाला हा उर्वरित राहिलेला जो अर्धा रस्ता आहे शिवनेरी आणि हनुमाननगरकडे आणि तारांजनगरकडे जाणारा हा आज या ठिकाणी पुन्हा एकदा जे राहिलेलं काम आहे त्याचा हे शुभारंभ या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि ज्योती गायकवाड यांनी सातत्याने पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला यश आलं. त्याचप्रमाणे आमचा ह्याच्या आधीचा जो अर्धा रस्ता झाला आहे शिवनेरीकडे जाणारा जो रस्ता आहे काँक्रीटीकरणचा, तो सन्माननीय कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब खासदार यांनी आम्हाला त्यांचा स्वतःचा निधी खासदार निधी दिला होता, त्यामुळं त्यांचं मी या ठिकाणी हनुमाननगर, शिवनेरी नगर, तानाजीनगर आणि शनी मंदिर एरिया परिसर या सर्वांच्या वतीने नागरिकांच्या त्यांचं मी या ठिकाणी आभार प्रकट करतो. प्रतिनिधी कृष्णा महाले, महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज, उल्हासनगर.